नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे. आपले सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या माय टेक्नो स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कम्प्युटरमधील डिलीट डाटा रिकव्हर कसा करावा, म्हणजेच पीसीमधील डिलीट झालेला डाटा परत मिळवणे. आपल्या कम्प्युटर किंवा पीसीमध्ये आपल्या इम्पॉर्टंट फाईल्स, फोल्डर, डॉक्युमेंट्स अशा प्रकारे महत्त्वपूर्ण बाबी असतात की ज्यामध्ये आपण नेहमी वर्क करीत असतो. त्याचबरोबर इम्पॉर्टंट इमेजेस आणि व्हिडिओ सुद्धा आपण पीसीमध्ये अपलोड करून ठेवलेले असतात. त्यामध्ये काही पर्सनल सोबतच शैक्षणिक बाबी सुद्धा असतात. वर्क करत असताना आपल्या चुकीमुळे अनावधानाने तो डाटा डिलीट होत असतो किंवा एखाद्या वेळेस आपल्या चुकीमुळे संपूर्ण ड्राईव्ह ही फॉर्मॅट झालेली असते आणि मग आपण अस्वस्थ होतो आणि तो डाटा परत मिळवण्याकरता धडपडीत असतो. असे बरेचदा माझ्यासोबत आणि आपल्यासोबत सुद्धा होत असेल. तर हा डाटा परत कसा मिळवावा याबाबत आपण बरेचसे प्रयत्न केले असतील, परंतु आज जी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे ती अतिशय सोपी असून सहज वापरता येणारी आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना शेअर करा. नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यानंतर आपल्याला पीसी किंवा संगणकाच्या स्क्रीनवरती यायचं आहे. यामध्ये मी आपणास डाटा रिकव्हर करण्याकरता एक छोटे सॉफ्टवेअर सांगणार आहे की ज्याची साईज अतिशय छोटी असून वापरण्यात अगदी सोपी आहे. माझा डाटा डिलीट झाल्यानंतर मी रिकव्हर करण्याकरता याच सॉफ्टवेअरची मदत घेतलेली आहे. म्हणून केवळ आपल्याकरता तयार केलेला हा खास व्हिडिओ. यानंतर आपल्याला आपल्या कम्प्युटरमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. त्याकरता मी त्यावर क्लिक करीत आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर यामधील सर्च बॉक्समध्ये आपल्याला ccleaner.com/requia अशा प्रकारे टाईप करायचं आहे. या सॉफ्टवेअरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण त्यावर क्लिक करून सुद्धा ही साईट ओपन करू शकता. आपण या ठिकाणी ही साईट ओपन करूया. त्याकरता मी तिला ओपन करीत आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत असेल या सॉफ्टवेअरचा इंटरफेस अशा प्रकारचा आहे आणि यामध्ये वरच्या बाजूला सी क्लीनर अशा प्रकारचा एक लोगो आहे आणि मधल्या बाजूला रिक्वा अशा प्रकारे लिहून आलेला आहे. यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला 2 टॅब दिसत असतील. यापैकी ग्रीन टॅबमध्ये डाउनलोड फ्री व्हर्जन अशा प्रकारे टाईप केलेलं आहे. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याबरोबर आपण ऑटो स्क्रोल होऊ आणि खालच्या बाजूला आपल्याला रिक्वाचे काही व्हर्जन दिसत असतील, परंतु यापैकी आपल्याला फ्री व्हर्जन घ्यायचं आहे. आपल्याला पेड व्हर्जन या ठिकाणी नको आहे. आपण नेहमी फ्री व्हर्जनद्वारे वर्क करावे. पुन्हा याला आपण स्क्रोल करावे आणि खालच्या बाजूला बघा फ्री डाउनलोड अशा प्रकारे एक पर्याय आपल्याला दिसत असेल. यावर आपण क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रिक्वाचे फ्री आणि प्रोफेशनल असे 2 पर्याय उपलब्ध झालेले आहे की ज्यामध्ये कुठल्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहे हे आपल्याला दाखवलेले आहे. फ्रीमध्ये काही फॅसिलिटीज आपल्याला कमी दिसतील तर पेडमध्ये काही फॅसिलिटीज आपल्याला जास्त दिसतील. त्याकरता आपल्याला काही डॉलर सुद्धा मोजावे लागतील, परंतु आपल्या प्रोफेशनल वर्क नसून आपले पर्सनल वर्क आहे आणि यामध्ये मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपल्या ड्राईव्हमधील जो डिलीट झालेला डाटा आहे तो आपण या पद्धतीने रिकव्हर करू शकतो. त्यामुळे आपण पेडच्या भानगडीमध्ये न पडता फ्री व्हर्जनवर क्लिक करावे. या ठिकाणी डाउनलोड ऑप्शन आहे, यावर आपण क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर बघा या बाजूला ते सॉफ्टवेअर या ठिकाणी डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे आपल्याला दिसत असेल आणि अगदी छोटंसं सॉफ्टवेअर असल्यामुळे ते डाउनलोड सुद्धा झालेलं आहे. यामधील यावर आपण क्लिक करूया. शो इन फोल्डर करूया. शो इन फोल्डर केल्याबरोबर आपल्याला ते सॉफ्टवेअर आपल्या डाउनलोड ऑप्शनमध्ये डाउनलोड झालेले दिसेल. या सॉफ्टवेअरला इन्स्टॉल करण्याकरता आपण त्यावर डबल क्लिक करावे. डबल क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन होईल आणि यामधील रन या ऑप्शनच्या मदतीने आपल्याला हे सॉफ्टवेअर आपल्या पीसीमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्याकरता रन या ऑप्शनवर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर प्रोसेस होत आहे. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक छोटा विंडो ओपन होईल आणि यामध्ये इन्स्टॉल हा पर्याय आपल्याला दिसेल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर रिक्वाचा जो सेटअप आहे तो या ठिकाणी इन्स्टॉल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी बघा मेसेज सुद्धा आलेला आहे, हॅज बीन सक्सेसफुल, आणि आपल्याला रन रिक्वा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते सॉफ्टवेअर या ठिकाणी रन व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण हे क्लोज करूया. तर अशा प्रकारे आपल्या पीसीमध्ये हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं असेल. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल रिक्वा नावाचे अशा प्रकारे लोगो असलेले एक सॉफ्टवेअर आपल्या पीसीमध्ये इन्स्टॉल झालेले आहे. आता या सॉफ्टवेअरच्या मदतीने आपण आपला डिलीट झालेला डाटा, फॉर्मॅट झालेला डाटा कशा प्रकारे रिकव्हर करावा ते मी आपणास सांगणार आहे. त्याकरता यावर क्लिक करून याला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे छोटी विंडो येईल. त्यामध्ये नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला जी फाईल रिकव्हर करायची आहे ती फाईल कोणत्या प्रकारची होती. पिक्चर, म्युझिक, डॉक्युमेंट, व्हिडिओ, कॉम्प्रेस, ईमेल यापैकी त्या फाईलचा टाईप कोणता होता
यावर आपल्याला सिलेक्ट करावं लागेल किंवा ऑल फाइल्स यावर सिलेक्ट केले तरी चालेल. परंतु मी या ठिकाणी माझे काही शैक्षणिक इमेज असल्यामुळे मी पिक्चर ऑप्शनला टिक करीत आहे आणि यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करीत आहे. यानंतर आपल्याला एक प्रश्न विचारला जातो, व्हेअर वेअर द फाइल्स, म्हणजेच आपली फाईल आपल्याला आठवते का ती कोणत्या ठिकाणी होती. जर आपल्याला आठवत असेल तर त्या प्रकारचा पर्याय या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. ती कोणत्या ड्राईव्ह मध्ये होती. अशा प्रकारे स्पेसिफिक लोकेशन जर आपल्याला माहित असेल तर ते लोकेशन सुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकता. आणि जर आपल्याला ते कोणत्या ठिकाणी होते माहित नसेल तर वरच्या बाजूला आय एम नॉट शुअर अशा प्रकारचा एक पर्याय आहे, यावर टिक करावे आणि यानंतर खालच्या बाजूला पुन्हा नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शेवटी आपल्याला इनेबल डीप स्कॅन अशा प्रकारचा एक पर्याय उपलब्ध झालेला आहे. यावर जर आपण क्लिक केले तर त्या सॉफ्टवेअरचे स्कॅन करण्याची जी प्रोसेस आहे ते डीप मध्ये स्कॅन करेल आणि आपल्याला नको असेल डीप मध्ये स्कॅन तर आपण यामधून हे टिक काढू शकता. अशा प्रकारे प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपल्याला स्टार्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. स्टार्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी स्कॅनिंगची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ही प्रोसेस थोडी मोठी सुद्धा असू शकते कारण या ठिकाणी मी फक्त इमेजेस घेतलेले आहे डिलीट झालेले आणि ते रिकव्हर मला करायचे आहे म्हणून या ठिकाणी प्रोसेस होत आहे. बघा वरच्या बाजूला स्कॅनिंग 5 of 6 ड्राईव्ह म्हणजेच 6 ड्राईव्ह या ठिकाणी हे स्कॅन करणार आहे. आणि बघा आणि अतिशय जलद गतीने या ठिकाणी डिलीट झालेले संपूर्ण फोटो स्कॅन झालेले आपल्यासमोर दिसत असतील. यामध्ये बरेचसे फोटोग्राफ्स आहेत, आपण स्क्रोल करून चेक करू शकता. बघा 3382 फाइल्स या ठिकाणी स्कॅन झालेले आहेत. यामध्ये माझे काही इम्पॉर्टंट सर्टिफिकेट्स होते, काही इमेज होत्या, काही आवश्यक QR कोड होते. जे शैक्षणिक माहिती जी माझी होती किंवा शैक्षणिक इमेज जे माझे होते ते या ठिकाणी डिलीट झालेले होते. ते रिकव्हर करण्याकरता मी या सॉफ्टवेअरचा शोध घेतलेला आहे. आपण या सॉफ्टवेअरच्या मदतीने आपला कुठल्याही प्रकारचा डाटा असो, मी तुम्हाला आधी सांगितलेल्या फाईल, फोल्डर, डॉक्युमेंट हे सुद्धा आपण रिकव्हर करू शकता. त्याचबरोबर इम्पॉर्टंट इमेजेस, व्हिडिओ आहे आणि ड्राईव्ह जर फॉर्मॅट झाली असेल तर ती सुद्धा आपण या ठिकाणी रिकव्हर करू शकता. मी फक्त प्रॅक्टिकली तुम्हाला या ठिकाणी इमेजेस कशा प्रकारे रिकव्हर करावे हे सांगितलेलं आहे. आता यापुढील प्रोसेस बघूया. त्यानंतर आपल्याला यामधील इमेजेस चेक करून ते सिलेक्ट करायचे आहे. त्याकरता त्या प्रत्येक इमेजवर एक आपल्याला बॉक्स दिसेल त्यावर आपल्याला टिक करायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण त्यावर टिक करावे. आपल्याला दिसत असेल मी कशा प्रकारे या ठिकाणी क्लिक करीत आहे. त्यानंतर एकदा जर आपल्याला काही इमेजेस सिलेक्ट करायचे असतील तर आपण त्याला माऊसच्या मदतीने अशा प्रकारे सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल की दाबायची आहे आणि यानंतर कुठल्याही एका बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की ते संपूर्ण सिलेक्ट केलेले इमेजेस किंवा सिलेक्ट केलेले डॉक्युमेंट्स या ठिकाणी टिक झालेले आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा आपण ते इमेजेस सिलेक्ट करू शकता. आवश्यक ते इमेज सिलेक्ट केल्यानंतर खालच्या बाजूला बघा रिकव्हर अशा प्रकारची एक टॅब आहे, ती ऍक्टिव्ह झालेली आपल्याला दिसेल. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ब्राउज फॉर फोल्डर म्हणजेच आपल्याला हे रिकव्हर केलेले फोटो आपल्या पीसी मधील कोणत्या ड्राईव्ह मध्ये ठेवायचे आहे ते लोकेशन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. सिलेक्ट लोकेशन फॉर रिकव्हरी. यामध्ये आपण आपल्या इच्छेप्रमाणे ज्यामध्ये जागा खाली असेल ती ड्राईव्ह आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. मी प्रॅक्टिकली या ठिकाणी जी फोल्डर सिलेक्ट केलेले आहे आणि यामध्ये बघा एक मी नवीन फोल्डर तयार केले होते. यामध्ये किशोर आणि यामध्ये बघा एक रिकव्हर फोटो म्हणून मी आधीच एक फोल्डर तयार करून ठेवलेले आहे. आपण अशा प्रकारे एक फोल्डर आधी तयार करून ठेवावे किंवा ज्या फोल्डरमध्ये जागा असेल ते फोल्डर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. बघा मी या ठिकाणी रिकव्हर फोटो नावाचे एक फोल्डर आहे ते सिलेक्ट करीत आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर सिंपली आपल्याला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा मी या ठिकाणी क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवलं जाईल टोटल रिकव्हर फाईल 13, फुल रिकव्हर 12 आणि पार्टली रिकव्हर 1 अशा प्रकारे एक समरी या ठिकाणी आपली आलेली आहे. आपण यानंतर ओके या बटनावर क्लिक करावे. आपण या वरच्या टॅबवर क्लिक करून हा विंडो मॅक्झिमाइज सुद्धा करू शकता. बघा अशा प्रकारे आणि या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे आपण फाईल त्या सिलेक्ट सुद्धा करू शकता. सिलेक्ट करताना कंट्रोल की दाबायची आहे आणि कुठल्याही एका बॉक्सवर क्लिक करायचं आहे. तर संपूर्ण सिलेक्ट केलेल्या इमेजेसला या ठिकाणी टिक आलेला आपल्याला दिसतील. सुरुवातीला मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी फक्त इमेज हा प्रकार यामधला सिलेक्ट केला होता. आपण ऑल टाईप फोल्डर जर या ठिकाणी सिलेक्ट केले असते तर संपूर्ण पर्याय या ठिकाणी उपलब्ध झालेले असते. आणि या बाजूला बघा क्लिक केल्यानंतर ऑल लोकल डिस्क म्हणजे सध्या या ठिकाणी जे आपल्याला दिसत आहे हे केवळ आपण स्कॅन केलेले इमेजेस आहेत, म्हणजेच केवळ स्कॅन केलेले पिक्चर या ठिकाणी आपल्याला दिसतील. परंतु ऑल ऑप्शन जर आपण सिलेक्ट केला असता तर बघा या ठिकाणी
आपल्याला ड्रॉप डाऊन बॉक्स दिसेल, यामध्ये पिक्चर, म्युझिक, डॉक्युमेंट, व्हिडिओ, कॉम्प्रेस, इमेल्स अशा प्रकारचे जे पर्याय आहेत ते पर्याय सुद्धा या ठिकाणी शो झाले असते. फक्त या ठिकाणी आपल्याला पिक्चर दिसतील बघा. म्युझिकवर मी क्लिक केल्यानंतर आपल्याला म्युझिकचा डाटा कुठल्याच प्रकारे स्कॅन झालेला शो होणार नाही. यानंतर डॉक्युमेंट्स पण शो होणार नाहीत. व्हिडिओ, कॉम्प्रेस आणि इमेल्स अशा कुठल्याच प्रकारचा डाटा या ठिकाणी शो होणार नाही. फक्त या ठिकाणी पिक्चर म्हणजेच इमेजेस या ठिकाणी शो होतील. आपल्याला या ठिकाणावरून एखादी ड्राईव्ह पुन्हा स्कॅन करायची असेल, फॉर एक्झाम्पल मी जी ड्राईव्हवर क्लिक करतो, या ठिकाणी स्कॅन ही टॅब आहे, यावर क्लिक करून पुन्हा स्कॅन करतो, तर बघा आपल्यासमोर जी ड्राईव्ह हे पुन्हा स्कॅन होताना दिसत असेल. स्कॅन झाल्यानंतर त्यामधील संपूर्ण इमेजेस आपल्यासमोर शो झालेले दिसत असतील, फक्त जी ड्राईव्ह मधील. बघा अशा प्रकारे या ठिकाणचे 1955 फाईल्स आपल्याला स्कॅन झालेल्या दिसत असतील. तर यामध्ये सुद्धा आपले काही डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट होते, तर ते संपूर्ण इमेजेस आपण सिलेक्ट करून रिकव्हर करू शकतो. बघा या ठिकाणी सुद्धा सिलेक्ट हा ऑप्शन आहे. बाजूला यामधील कोणत्याही इमेजवर क्लिक करून आपण तो इमेज या ठिकाणी बघू शकता आणि त्या जवळील असलेल्या बॉक्सवर क्लिक करून त्याला सिलेक्ट करू शकता. आणि यानंतर रिकव्हर हा पर्याय आहे. बघा पुढील फोटो, याला सुद्धा मी टिक करीत आहे. अशा प्रकारे आपण चेक करून घ्यावे, त्याला सिलेक्ट करावे. काही एज्युकेशनल फोटो या ठिकाणी माझे डिलीट झाले होते, ते अशा प्रकारे मी त्याचा शोध घेतला आणि ते रिकव्हर केलेले आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी रिकव्हर ऑप्शन आहे, यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बॉक्स ओपन होईल. यामधील कुठल्या ड्राईव्हमध्ये आपल्याला ते सेव्ह करायचे आहे ते ड्राईव्ह आपण या ठिकाणी ओपन करावी आणि त्यामधील फोल्डर सिलेक्ट करून ओके या बटनावर क्लिक करावे. डू यू वॉन्ट टू रिस्टोर टू द सेम ड्राईव्ह? यस आणि ओके. तुम्हाला त्याच ड्राईव्हमध्ये पुन्हा फोटो सेव्ह करायचे आहेत, अशा प्रकारे प्रश्न त्यांनी आपल्याला विचारला. तर अशा प्रकारे आपण आपला डिलीट झालेला डाटा आपण सहज आणि सोप्या पद्धतीने रिकव्हर करू शकता. आता रिकव्हर झालेला डाटा रिस्टोर झाला किंवा नाही हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. त्याकरता आपण या सॉफ्टवेअरला मिनिमाइज करू शकता किंवा क्लोज सुद्धा करू शकता. आपण मिनिमाइज करूया आणि यानंतर तो डाटा आपण ज्या ठिकाणी रिकव्हर केला होता ती फाईल ओपन करूया. त्याकरता मी कम्प्युटरमध्ये जात आहे. कम्प्युटर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर बघा मी जी या ड्राईव्हला ओपन करीत आहे आणि यामधील माझ्या नावाचा एक फोल्डर आहे त्याला ओपन करत आहे आणि यामधील रिकव्हर फोटो अशा प्रकारे एक फोल्डर मी तयार केले होते त्याला ओपन करीत आहे. तर ओपन केल्याबरोबर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी मी सिलेक्ट केलेले जे इमेजेस होते ते या ठिकाणी रिकव्हर झालेले. यामध्ये माझे सर्टिफिकेट्स आहे, एज्युकेशनल इमेजेस आहेत आणि QR कोड सुद्धा आहे. अशा प्रकारे इम्पॉर्टंट जी माहिती आहे ती माहिती आपण रिकव्हर करू शकता. आपला इम्पॉर्टंट डाटा रिकव्हर झाल्यानंतर तुम्हाला नक्की आनंद होईल. अशा प्रकारे आपण आपला पर्सनल किंवा एज्युकेशनल डाटा रिकव्हर करू शकता. तर आजच्यासाठी एवढेच. माझ्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.